अरे मी आहे बना वाडे अरे चिक्का मसाला द्वारे इथला रिकामी जो आहे तुमच्या मी रूम टूर देऊन आलो. हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल. प्रवीण त्याला बी करायला लागेल काय ते वेगळं का दोन्ही एक साधे कोणतं ते वेगळं बी ना काय दोन्ही एकत्र केले नाही दोन्ही एकत्र केले का पहिले तर टिक्का मसाला टाकतो त्यातलं पाणी ना एक मिनिट का मला आठवण पण नाही वरत मिळेल पण आहे. अरे मी फोटोग्राफ मला आवाजच बंद करतो. अरे तो कावा थांब ना तरी कुत्रा तरी आकाल का लिंबू कापले का लिंबू काप रे बाबा लिंबू काप सोड रे लिंबू कापणार लिंबू अरे त्यात टाकायचे लिंबू मग लिंबू कापणार दही टाकली ना रे लिंबू कापू दही टाकली ना दही मग लिंबू बी बनवलेली नाही का कधी लिंबू टाक दही टाकलंय तर लिंबू नाही टाकत जाऊ दे रे बोल तुम्ही फक्त कुठे सांगा अरे मी आहे बना वाडे अरे चिक्का मसाला द्वारे इथला रिकामी जो आहे तुमच्या चिक्का मसाला बाकी आम्हाला टाका ना कोणी पाणी टाकलं होतं बरं मग ते बोललं खराब नाही होणार त्यामुळे तर बोललो ते व्यवस्थित ठेवा असं. अरे पाणी पेक रे अरे कुठे गेले खायली आता चॉकलेट दुबईची बोलो का और दो लड़के ना दुबई से हो दुबई की चॉकलेट वो चॉकलेट वगैरे मला बोलले ऑरेंज कलरची बिग पॅन ब्रो बिग फॅन याला बी लावायचं टिंग्या पण याला बी लावायला
त्याला बी लावायला लागेल म्हणे जाऊ दे पहिले तो कुकर मांडून दे मला काय पाडलं रे आठवण देऊ काढ ती बुट काढ एक चिकन प्लास्टिक जळायचं तोपर्यंत जळेल हा जळून नाही देऊ लाकडावर आहे दगडावर नाही लाकडात बैनात ते खाले पडे ना ते सांगा तुम्ही दगडाला दगडावर ठेवते दगड कुकर पडत नाही रे कुकर पडच करा सारे हो दगडावर ठेवते थोडा टाइम लागला चालेल काही गर्दा करू नको विटा आणू का विटा घेऊन या रे त्या दादा त्यांच्यासोबत जा जय म्हणे तू वय व्या दोघं जण जा विटा देईन तिथून विटा घेऊन तुला मांडला जाते आता मग टेन्शन नसलं त्यामुळे दोन विटा काढत बघतो ठेवते इकडे ठेवून दे तिकडे उलटा मांडू दे याला बी लावून देऊ का एक एक गिटर दोन आण फक्त काय नंतर मी आत भरू मोंडाचे होते एवढं पाणी करायची एवढं पाणी याच्यातच बनते ना कुकर मध्ये तिथे ठेवून देते डालकी मध्ये ठेव काढून घेणार आहे चुला कसा चुला मांडलेला नाही कधी तुम्ही अशी लावणार रे मस्त रे प्रवीण तुला लाव रे म्हणते तरी कोणी एकाच साईडने करायचे आपल्याला देखतो अजून बरोबर सर सोडते टॉप मध्ये उचल रे कुकर उचल अरे चालू पुरता यार तो आला होता ना लगेच कडून येईन तुम्ही ऐका ना थोडस उचलणार कुकर तर उचल रे तू रे उचल गंदी ती सर तू उठता म्हणे बून छोटा बुकाताना बून आणि बाण गरम आहे दगड दादा पेट्रोल असतं दादा नाही इथेच टाकतोय फक्त इकडून घेतोय लागा थांबणार रे तू काय काही करा ना कुकर ठेवा नाही थांबणार त्याला सांग असे कर रे बेकार आहे रे इकडं मध्ये ये मध्ये ठिकाणी का कोरी राहणार रे ठेव रे लाव रे बरोबर बरोबर बस लावा ताकद गिर मार आली ना करे वो खाल टिंगे खाल दूंगा तिकडची मध्ये घालणार आहे बस बस सोडे चल सोड दे आधे तेल बाय ओनली तेल बाय शिजवायला बघता बस शिजवायला राहू दे मारा बरं चालेल डायरेक्ट चालू आणले का त्याचे दोघांनी तोंड इकडे कर आपल्याकडे म्हणते शिवाय नको देऊ नीट करा रे इंग्या मेमरी पुरून होणार ना चालू ठेवली का व्हिडिओ नाही कमी बंद असं दूर तोड रे तिना मामा मस्त कुळकुळ वाजला ना तेल टिंग्या याला टाइम लागेल तर ते किती याच्या पुढे काढून घे कांदे आणते मोठे कांदे काढल्या मूठ मध्ये कांदे घेऊन ये नाही मूठ मध्ये आण फक्त मूठ मध्ये एवढे हा हा बस बस हा तेवढे हा ना तेवढे टाकून दे टाकून दे हा बस बस तेवढेच बाजरे बाजरे थांबा पहिले आपण ते पिवळं पाणी बनवतो जेव्हा पहिले एवढे कांदे होऊन जातील का कापू नाही होऊन जातील बस बस होऊन जाईल तेवढेच ठेवतो ते बाकी आपल्याला खायला काम पडतं काय काम करतोय
थांबा 2 मिनिटं थांबा काय करेन तो मग मी काय म्हणतो आदिवासी परिवार नाही या काळा भारी करत तू बापरे चमचा दे हलवायला चमचा काढतो आटे तुम्ही गर्दी नक्का रे निल्या जयतो आटे काय चमकायला येणार नाही यार तू चिकन कुठे आहे धुतलेला ते बोला करणार आहे साईडला ते नाही ते फ्रायचं नाही टाकले आम्ही ठेवलंय नमक नाही टाकत बरं का याच्यामध्ये नमक थोडंसं टाकता वरून चालव रे बस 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 पाणी भरून द्या पाणी भरून द्या रे पाणी भरून द्या रे तांबे आणलाय कोण बघ ना भरून नाही तर तो ड्रामान नाही हो इकडं इकडे ड्रम इकडं इथपर्यंत पाणी घाल भाई अर्धा चार तिकडे जाऊ दे आता ते लावून जार घेऊन जा तिकडं घेऊन जा साईडला वा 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 हा कोण आहे ते लावून द्या पहिले 2 3 टेंट उडून गेले ते आमचे काय झालं दिल्याला साधा चाला बाटोड चाल देत नाही डायरेक्ट पटापट करा वर कारण मी हातात घेऊन कसे काढून घ्यायचं पिसीतून इकडं तिकडचं लाकूड लोटून दे म्हणून पुरं टाकायचे पहिले पीस काढून घेत ना कोणतं लाकूड आहे धरून हा घे चल उभी व्हिडिओ काढ म्हणे घे रे म्हणे उभी उभाशी ती बंद करून दे हा घे रे पीस त्याच्यात काढ ती राहू दे आधीच जी होती आधीच ती का तिनं आधीच काम व्हायची ना काय होणार रे दाखत काढू काम रे गरम दाना पावडर टाक हा दे आडवी आता नीट रे खाली पाड नको कशी लावली आज आपण एक नंबर होती आपली आग डायरेक्ट येत नाही काय आहे चल जाऊ टाक बरं ती बॉयलर आहे बरं का ती टिंक्या शिजलेलं राहते पहिलेच ऑलरेडी त्याच्यामुळे सांगतो तुला आपली जाऊन टाकायचं पाणी आपलं हे त्याच्यावर टाकली घेऊन ये एखादी त्याला वरती टाकली घेऊन हे बरी टाकली 2 मिनिटं ये बघा ये ऐसी भाजी बनाई है इकडे जावा आमच्याकडे चटकते वर का टिंक्या रोहित या ते पाण्याचे घेऊन ये बरं ड्रम त्याच्यावर ग्लास पण आहे, तो पण घाल. चटकते चटका लागली बाई टाक काही कामाच राहणार आपला मसाला टाक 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 लोक टाक तो आपल्याला गॅस नाही हो बाप तुम्ही काही धरून घेत ना बस जास्त घालू नको आता ते उडून नाही देतो सगळं बाजूला घालतो काढले अन्न अरे कुठे ठेवतो 2 मिनिटं थांब आमच्याकडे जाऊ रे म्हणे दुरून जायचं होता धुवून द्या मला हो
हलू नको बिलकुल ठेवून दे. काय चमचा ठेवून दे सगळी तरी चालली नाही तिची. तरी वरती येईन. आणणार रे वाटी आणणार. मला पिवळं पाणी पाहिजे ना रे. ताटली आणणार का ती वाटली पाहिजे तुला, काढली पाहिजे. तो ग्लास देतोय ताटली ग्लास पागल झाला का. हे काढली त्याला, काढली घेऊन इथून रोहित. बस का लिंबू दे रे भाई. मला माझा फोटो घे ना भाई. मिठाच्या कुठे ठेवला आहे मिठाचं. चल काढ. एक गले काही जिसमें हो तू राजी उसमें ही मैं राजी. मैं देखूं तुझे किसी और को तू देखे यारा. अब प्यार नहीं होगा हमसे फिर दोबारा. प्यार तुझे करते हैं हम सारा. एक जन्म है क्या 100 जन्म है तुझ पे हर इकडे रे माझ्याकडे याद कर माझ्याकडे व्यवस्थित. हर जन्म की हमको यही फरियाद करते अरे तो रे तो अरे आनंद तो घेऊया मला. वो भी उधर खुश तो नहीं मुलाकातों में है जैसे घुस गई तन्हाई. तुमसे कदम से सफरनामा हा बस कॉलनी में पड़े रहे वाटर. अरे डिंग्या दे डिंग्या दे तोरण म्हण नाव घे ना मग. फोटो काढा जाऊ रे इकडे पाणचण. घेन काय नाही इकडे प्रॉपरला तोरण मांड टाकते. जाऊ इकडे. लाईक सबस्क्राईब. अरे व्हिडिओ चालू झाली जाऊ. अरे कॉन्स्टंट दाविड आहे पकडून जाऊ. हो मारतान. चालू आहे ओ रको ओ मारतान.
अकरा धंद्याला पेट्रोल नाही पांढरे येणं टाकणार ना गुच्च्यावर आहे ना टाकणार काय मग इथला परगेला एवढा कडा घेऊन काय परगे ठेवला खाली बरोबर केळा घुसलाय ना खतम बाय बाय टाटा पूर्ण काट्यांच्या याच्यावर चाललेलं आहे ते टायर म्हणून चिप झाला लाव रे कसं असं रे मान लावतात सरक ना अरे ये जे ना सरक हे बरोबर याच्यामध्ये घालते छोटे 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 पकड रे मला हात करावं सरकणार रे तुला हात दे उचल तिकडून थांब ना रे हे मग टाक नाही काय बुटे गेला काय रे चौका घे थोडं अजून कर पुढे काल ना हो इथं इथं काय राहू दे असं हा उचल हे जास्त पॅक कर एक जास्त पॅक मला ते आवडलं त्या टायर फिरा हो आता आहे रे हो आता आहे रे व्हिडिओ शूटिंग वाला आम्ही काम करून नाही बसला काय हे बघा व्हिडिओ शूटिंग वाला आता आहे ना अरे यार उठ्या वैद्या खाली शिला लावून तर वरती फोटो काढ कट रे चला का व्हिडिओ शूटिंग आता आहे रे पटका मा आधी नाही असं बोलाय ना तुझ्या हातून भरलं काय ट्रिपला आलो व्हिडिओ काढा रे टायर उन्हाभर काम करा ना अरे उन्हाभर काम करा ना वाडे ऐकू जास्त करे थांबणार रे वर देव ती पिट्टा हो जाते कॅन्सल कर यार अरे मला जास्त काम व्हायला उडे हो बंट्या उडे तू सोड तू बंट्या तेवढा तू फोटो मध्ये जायचं बरं येडा मी काही करीन आमची गाडी तर पंक्चर झालेली तरी आम्ही गाडीला पंक्चर काढलेला असून बाकीचे लोक हार मानतात याच्यामध्ये दुःखाच्या वेळेस
पण आम्ही एकदम जीवा भावाची साथ देत आम्ही आमची गाडी सुधरून घेतली आणि असं तुम्ही पण करत राहा भावांनो, कधी हार मानायची नाही. आम्हाला असं सुंदर असं मित्र मैत्रीण भेटले आणि आम्ही आता आमची स्टेपनी फिट झालेली आहे आणि आम्ही लेट्स गो येतोय. तोरण मारला आणि तोरण मारून आम्ही घरी जाणार आहे. जय हिंद जय भारत. पाणी टाकतो. केवढं टाकू तरी असंख्य सुंदर असं वातावरण तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही बघायला भेटणार तुम्हाला. इकडं टाका पाणी टाक. एवढा काय पडतो का मॅगीला बी मॅगी काढली. हे बिनकामचे रिकामे आलेले पोरं फोटो काढायसाठी फक्त काम करायची दानत नाही. आणि इथं काम करायची दानत या पोरांची आहे म्हणून हे पोरं इथं उभे आहेत. गरवाने चाटू चकून सांगतो तो पटापट रे हो दादा. अरे अरे बनव नाही रातभर. अरे ते पाणी उकळायला टाइम लागेल. किती का ग्लास टाकले? चौथा आहे का? किती घे? काय निसर्ग. हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल. नाही रे नाही रे बाबा नको रे बाबा. कपच्या वास पोड रे पॅकेट पोड रे सगळं. रे शिवाय नका द्या ना यार व्हिडिओ चालू ना. हे कोण ना यार. अरे त्या कुकर में तो पास तोडून गेला तो बाहेर काढ ना. अरे फुमायच्या काटीने चहा करू का मग. मॅगी क्लोजअप घ्या ना. क्लोजअप क्लोजअप. अरे इधर क्लोजअप सर्व येईन. आई पिल्या नुसतं त्याच्या कुकरचा बाय कष्ट आहे. अरे
बस रे मंद. मागे टेंट बी उद्या. नको रे टाकू नको ना राहू दे. बॉक्स मध्ये चहा पावडर चिटा नाही रे मंद. हो थांबणार एकदम गदगुद्या. काढी रे. हो आला ठेचणार नाही तुरे आता रे आता तू ठेचते तू इथलं मस्त तडे दगड आहे करा ना आला ठेच आला ठेच ना वय ना पटका लागेल ना ते आला ठेच तू ठेच रे त्याले हो ते रंग बदली घ्या. नाही ती माझी फक्त. असली मजा तो पहाड़ों में जहाँ पहाड़ हो और वहाँ हम मैगी खा रहे. असली मजा तो पहाड़ों में जहाँ हम मैगी खा रहे और ये मैगी और इतनी अच्छी मैगी बनी है कि आपको बहुत टेस्ट पसंद आएगी. और इसका सब श्रेय जाता है टिंको आबा को. चलो जेलर सारखे टाकली झाली गन मैगी रे तुम्ही बटा. हम यहाँ पे अतिशय सुंदर असे वातावरण में मॅगी खाताना आमचे मोंडे सदस्य मान्यवर आणि आमचे स्वतः मी परम रोहित भाई कशी माहिती का भाई चायना में बड़े अजीब जानवर है. अजीब जानवर है. कितना भी खाए भूखा ही रहता है. तू नहीं रे असं नको रे. गाणी आणली ना पागल. त्याकडे राहू दे ना माझी बी करून ठेवा सांगतो. झाले ना साहेब अमृतुल्य सारखी. म्हणतात पीस चेकचा आज ऑर्डर आज 20 वर असं रोहित ना रोहित अडक रे. बस रे बस रे. वाह केव्हा कशी आहे मनीष. एकदम भारी. दे रे वो. असली मजा पहाड़ों में शहरों में कहाँ है. हम तो ठहरे परदेसी फिर कहाँ जाना है. जहाँ जाना है वहाँ ही हम जाएंगे. सरपरोश की तमन्ना हर दिल में पाएंगे. सर के भाईले सांग रे मी बोलत नाही माझ्या झाली का. रे निल्या इकडे. चिपकाड नको रे. बस ना टिंकू चमचाला चिपकलं ते. टिंकू दादा इथे मुंग भजी काढताना मुंगची का असावी. हा कशी भजी काढता. नेता का पेता खाता दंडक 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 अरे काढ. अरे फोटो काढा बीजी पाहिजे.
मस्त भजी आहे इथं तळताना एकदम भारी आनंद येतोय. आकाशात जणू काही 7 सुरांच्या चाकूने बस का कच्च्या झाली एकच कच्ची ती कसं ते पहिले टाकलं गेलं त्याकडनं घालतो. किचन काम नको ना रे. कसे आमच्या भज्या इथं. अरे इकडे व्हिडिओ दाखव रे पूर्ण. भज्या कशा आलेल्या आहे आमच्या एकदम मस्त कुरकुरीत आणि टवटवीत भज्या. भज्यांची चवच वेगळी एकदम. या भज्या इथून निघाल्या आणि असं आलं ना असं चाकूनेला असं मय तोंडात टाकला. वा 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 मजा आला. रस्ते में है मेरे रास्ता हम कहाँ आ गए. हम हमारे हुए सुंदर भज्या मस्त एकदम भारी भज्या. आता शो एकदम ना समोर धरा आणि अशा एकदम अतिशय एकदम सुंदर असं वातावरण आणि याच्यात भजे खायला गरम हे नशिबाने भाग्य लागतं. आणि वरून आणि एकदम टेस्टी भजी म्हणजे मुंग भजी अम्मण्य सुप्रसिद्ध भजी. असं निसर्गरम्य वातावरण आणि त्याच्यात आपण भजी वगैरे खायला एकदम अनुभव एकदम वेगळा असतो. आणि हे पाहू शकता तुम्ही वातावरण. फिरायच्या थोड्या वेळाने ना टिंक्या. नाही तर आपण नुसता खावा प्यावा मग टाइम वायबार घाल राहिलो. काही नाही इथं थांब जरासा. मला काय पाहिजे मजा मारते आपण माहिती का. रियालिटी मध्ये ते टाकणार रे. टाका अजून पुरा सोड ना. मिरच्या आहेत बघ माझ्या याच्यात. त्याच्यात ठेवलेला मिरच्या कुठे मिरच्या बी कांदे बी त्याच्यातच त्या पेटीमध्ये भाजीपाल्यांच्या पेटीमध्ये. हा ना तर मिरच्या म्हणे मिरच्यांचं काम कर. हो तू चालले टाकत नाही ना आता. गाडी मागे काढून घेऊन तेवढ्या. टिंक्या टाक 2-3 टाक 2-3 टाक टिंक्या.
ताराबलम चंद्रबलम तदेव गोली मारो मजा है पूरा आने दो बैंगलोर चले आने दो मुझे तो भाई एवढा घाबरून आला निल्या सगळ्या घाबरून काय बी करा ना धुंड्या थांबे रेस लावायची इथे एक लाईन मध्ये या. चल रे एक लाईन मध्ये लाग रे चल रे एक लाईन मध्ये थांबणार रे ब्रेक मारून धर ना तिला भिंडो किडे येणार रे थांब रे ब्रेक मारून धर रे चल लाईन मध्ये ये रे लाईन मध्ये उभा राहा चल रे एक लाईन मध्ये ये रे चल पटकन चला एक थांब रे एक दोन थांब रे एक दोन तीन इकडेशी लागणार आहे मंदार आहे हो त्यांच्या जवळ कोण पहिले याचा बरा भाऊ त्यांच्या जवळ कोण इकडे इकडे घे अरे थांब अरे अरे पूरी तरह से जोर लगा दे
रोहित या त्यांना एवढं कोण पाहिले आता अशी रेस आहे बेटा. ओ थांबा ना थांबा ना रे, तुमच्यापर्यंत रेस लावली ना रे, रेस लावली थांबा ना. रेस में पीछे जाते हुए नीलेश भाई की टीम दुंडे भाऊची टीम मारलेली आहे आणि हे पळून राहिले काय. अरे रेस जिंकायची ना थांबणार आहे. हो थांब रे, हो बाळगाऊ वाटत थांबणार. रेस जिंकू दे ना मला. तुमच्यापर्यंत रेस लावली ना रे, तुमले टोक नाही ना. अशा प्रकारे आम्ही जिंकलेला आहे. लूजर नंबर 1, लूजर नंबर 2. अरे बापरे. चला रे, चल रे. करम जिसे पुकारे हो गयो जे गंगा किनारे. मन तो गंगा. पागल साला. नका रे, पाहिलं का उडवा रे. दिलेला राऊंड मग चालेल. गंदा झाला. कसं भाई कसं पाणी पे पाणी पे भाई. ये रे आमला आमला. नको रे नको रे नको रे, पाणी नको उडवा रे. ए शांत आवाज रे मोठे. इकडे घे इकडे इकडे. नाही उडवणार ते पाणी आपल्या. हो इम्बॅलन्स खूर बोटला रे. बाळगाव त्या बाप्पाला नाव सांगू का. फोटो काढतो दादा. तुझी माहिती बाळग. टीमचं आगमन झालेलं आहे. हो इकडे गे रे, इकडे गे रे, बोट इकडे गे रे. इकडे घे यांच्याकडे घे. घे यांच्याकडे इकडे घे यांच्याकडे घे. त्यांना मागे नाही फेकता येणार पाणी. घे पड घे मस्त घे एकदम पद्धतशीर. घे पुढे घे, थोडी थोडी घे, थोडी घे. ये तिकडे घे, ये तिकडे घ्या ना, इकडे घ्या ना, इकडे मागो. ये इकडं ये घे. चालेल पट्टू. तू पायडल मार, मी त्यांना पाहतो. मार पायडल. पाडगाव साला. यांच्याकडे यांच्याकडे.
टाकली. इकडे मागव गाडी इकडे घे माझ्याकडे घे चल इकडे घे. विनर सेकंड विनर. लूजर नंबर 2 लूजर नंबर 3. इथं आमची ट्रिप एकदम सफल झालेली, एकदम खतरनाक. चला रे केला ना काही वल्ला. इथं आमची ट्रिप संपन्न झालेली आहे आणि इथं तुम्ही बघताय आमच्या गाईजला घामा घुम भरून घाम फुटलेला आहे. तरी तोरण मांडला. लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो.